यानंतर बघूया पुढली एक ब्रेकिंग बातमी। जैन मुनी निलेशचंद्र महाराज यांनी पुन्हा एकदा महात्मा गांधी यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे। जैन मुनी निलेशचंद्र यांनी महात्मा गांधींबाबत वादग्रस्त वक्तव्य केलंय। जैन मुनींकडून गांधीजींच्या हत्येचं समर्थन करण्यात आलंय। गोडसे नसता तर हिंदू आज संपला असता असं जैन मुनी म्हणाले। जैन मुनी निलेशचंद्र यांनी पुन्हा एकदा मुक्ताफळं उधळलेली आहेत। अनेक वेळेला आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे जैन मुनी निलेशचंद्र हे वादात सापडलेले आहेत। आता त्यांनी महात्मा गांधी यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं। यदि उसी समय इनको वहां भगा देते तो आज ये परिस्थिति नहीं होती। गांधी तेरा प्रेम सिर्फ चांद सितारों से था। गांधी तेरा प्रेम सिर्फ चांद सितारों में था, उसका फल हमने टुकड़ों में पाया। यदि गोडसे ने यदि छाती में गोली नहीं ठोकी होती तो पूरा हिंदू समाज आज कलमा पढ़ रहा होता।